मला प्रथमतः हेच आपल्याला सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मूळतः अर्थतज्ञ होते. मी असं का म्हणतो? कारण त्यांनी जे काही अभ्यास केला, जे काही त्यांचं चिंतन होतं, जे काही त्यांची मानसिक घडण घडली, जे काही त्यांनी त्यानंतर त्या मानसिक घडणीतून मांडलं, जे काही त्यांची पायाभरणी होती, जी काही त्यांची प्रिन्सिपल्स होती, ती प्रिन्सिपल्स पहिल्यांदा कुठून जर आली असतील तर माझ्या मते ती आर्थिक तत्त्वज्ञानातून आली. बाबासाहेब पहिल्यांदा अर्थतज्ञ होते आणि त्याच्यानंतर बाबासाहेब हे ज्युरिस्ट होते. तर हे युनिक कॉम्बिनेशन मला असं वाटतं जगाच्या विचारवंतावर जर तुम्ही नजर टाकली तर हे असं युनिक कॉम्बिनेशन तुम्हाला दिसणार नाही. म्हणून कित्येक ठिकाणी म्हणजे नंतर ते बाबासाहेबांनी म्हटलं आहे की बाबासाहेबांना एकदा विचारलं होतं की बा तुम्ही हे जर केलं नसतं किंवा तुम्ही बाहेर परदेशात असते तर तुम्ही काय केलं असतं. तर बाबासाहेबांनी एक साधं त्याचं उत्तर दिलं असतं की मी फक्त अर्थशास्त्राचा अभ्यास केला असता आणि अर्थशास्त्राची वेगवेगळ्या तऱ्हेनं मांडणी केली असती. म्हणजे इतकं महत्त्व बाबासाहेबांचं अर्थशास्त्राच्या बाबत होतं. म्हणून जेव्हा घटना बनायची होती आणि बाबासाहेब घटना समितीत जायचे होते त्यावेळी जो बाबासाहेबांनी पक्ष तयार केला होता, बाबासाहेबांचा मूळ पक्ष इंडिपेंडंट लेबर पार्टी, क्रिस कमिशन आलं ज्याचं नाव ऑफिशियल नाव कॅबिनेट कमिशन आहे. हे आल्याच्या नंतर बाबासाहेबांना जे प्रेशराईज केलं, बाबासाहेबांवर जो दबाव आणला, त्या दबावातून त्यांना इंडिपेंडंट लेबर पार्टी बरखास्त करावी लागली आणि तेव्हाचा जो शब्द आहे अस्पृश्यांचे प्रश्न मांडण्यासाठी म्हणून त्यांना शेड्यूल कास्ट फेडरेशनची निर्मिती करावी लागली. या शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी एक ठराव घेऊन बाबासाहेबांना विनंती केली की आता घटना बनते आहे, या घटना बनण्यात आणि देश स्वतंत्र झाल्यानंतर आपण कुठे राहू, आपली काय परिस्थिती असेल, आपल्या काय मागण्या असतील, हे पुढचं जे चित्र आहे हे चित्र समोर ठेवण्यासाठी म्हणून तुम्ही एक निवेदन बनवा आणि ते निवेदन आपण घटना समितीला देऊ. हे निवेदन बाबासाहेबांनी तेव्हा बनवलं की जेव्हा बाबासाहेब घटना समितीचे साधे सदस्यसुद्धा नव्हते. त्याच्यातले जे काही 2-3 टप्पे आहेत ते 2-3 टप्पे असे आहेत की पहिल्यांदा घटना समितीचे सदस्य झाले. बाबासाहेबांच्या पहिल्या भाषणाच्या नंतर बाबासाहेबांचं महत्त्व सगळ्यांना कळलं. त्याच्यानंतर जवींनी जे अतिशय सबळपणे मांडलेलं आहे, जवी पवारांनी जे अतिशय सबळपणे मांडले आहे की आयव्हर जेनिंगच्या सांगण्यानंतर, नकारानंतर, सूचनेनंतर घटना समितीच्या मसुदा समितीचं बाबासाहेबांना अध्यक्ष करण्यात आलं. हे नंतरचे टप्पे आहेत. पण या टप्प्याच्या अगोदर बाबासाहेबांना एक इकॉनॉमिस्ट म्हणून, एक ज्युरिस्ट म्हणून काय वाटत होतं, तर म्हणून त्यांनी ते एक निवेदन बनवलं आणि ते निवेदन त्यांच्याच मित्रांच्या आग्रहाखातर ते पब्लिशसुद्धा केलं. त्या पुस्तकाचं नाव आहे स्टेट्स अँड मायनॉरिटीज. हे तेव्हाच्या त्यांनी घटना समितीला सादर केलं. हे घटना समितीला सादर करताना केल्याच्या नंतर त्यांनी ते पब्लिश केलं आणि पब्लिश करून ते सगळ्या लोकांच्या विचारार्थ ठेवलं. इथे बाबासाहेब जे व्यक्त झालेले आहेत ते बाबासाहेब एकटे व्यक्त झालेले आहेत. देर इज नो कन्स्ट्रेंट. इथे कुठलंही बंधन नाही, कोण काय म्हणेल याची चिंता नाही आहे. हे फ्री थिंकिंग आहे बाबासाहेबांचं. हे पूर्णतः बाबासाहेबांचं मुक्त चिंतन आहे. एक अशा मोठ्या स्टेट्समनचं ते मुक्त चिंतन आहे की माझ्या स्वप्नातला भारत काय असावा. हे जे बाबासाहेबांच्या स्वप्नातला जो भारत आहे तो मला स्टेट्स अँड मायनॉरिटीजमध्ये दिसतो. आणि त्या स्टेट्स अँड मायनॉरिटीजमधलं जे महत्त्वाचं तत्त्व आहे, मी असं समजतो, मी स्वतःला एक सामाजिक आणि राजकीय कार्यकर्ता समजतो, माझ्या राजकारणात असण्याचं जर ड्रायव्हिंग प्रिन्सिपल कोणचं असेल तर ते बाबासाहेबांनी जे तत्त्व मांडलं आहे स्टेट्स अँड मायनॉरिटीज ते मी समजतो. आणि म्हणून मी पॉलिटिक्समध्ये आलेलं आहे, म्हणून मला पॉलिटिक्स करायचं आहे माझ्या मताप्रमाणे. आणि मी जे नेहमी सांगतो, पॉलिटिक्सचा अर्थ रोज जे काही आपल्या आजूबाजूला घडतं ते नाही. पॉलिटिक्सचा अर्थ काल वक्त्यांनी जसं सांगितलं की आम्ही याला मतं दिली, ती दुसऱ्यांनी विकत घेतली, त्याच्यात आपल्या नागपूरवाल्याचाच मोठा हात आहे की ज्याला नागपूरकर म्हणायचीसुद्धा आम्हाला शरम वाटेल. हे जे चाललं आहे याचं नाव पॉलिटिक्स नाही. कुठल्याही ठिकाणी एखादी चुकीची गोष्ट होते, कुठल्याही ठिकाणी एखादी चोरी होते, एखादी दलाली होते,
कुठल्याही ठिकाणी होते. ती सोशल ऑर्गनायझेशनमध्ये होते, ती कल्चरल ऑर्गनायझेशनमध्ये होते आणि ती रिलिजियस ऑर्गनायझेशनमध्ये सुद्धा होते. पण जेव्हा ती होते तेव्हा ती जी काही घटना झाली त्या घटनेचं आम्ही वर्णन करतो की यांनी चोरी केली. त्या घटनेचं वर्णन करताना आम्ही म्हणतो की यांनी दलाली केली. पण मला आश्चर्य आहे की तुमच्या माझ्या जीवनाचे प्रश्न जिथं फक्त चर्चिले जात नाहीत, जिथं फक्त त्याला दिशा दिली जात नाही, तर त्याचे निर्णय होतात. पण अशी चूक केली तर आम्ही काय म्हणतो? अरे त्यांनी राजकारण केलं. आम्ही काय म्हणतो? त्यांनी राजकारण केलं. हे का म्हणतो? हे आम्हाला मेनस्ट्रीमनी घालून दिलेलं आहे. ज्यांना कुठलाही बदल या देशात घडू द्यायचा नाही, ज्यांना फक्त इथला स्टेटस को मेंटेन करायचा आहे, ज्यांना या निर्णय प्रक्रियेपासून या सगळ्या समूहाला, इथं असलेल्या सगळ्या चिंता करणाऱ्याला, चिंतन करणाऱ्याला, विचार करणाऱ्याला दूर ठेवण्यासाठी त्या चोरीला नाव दिलं जातं, त्या दलालीला नाव दिलं जातं राजकारण. ते राजकारण नाही. राजकारण म्हणजे मी असं समजतो की माझ्या जीवनाच्या रोजच्या प्रश्नासंबंधी, माझ्या पुढच्या दिवसाच्या संबंधी जिथे निर्णय होतात ती निर्णय प्रक्रिया म्हणजे राजकारण. आणि त्या निर्णय प्रक्रियेत मी असलंच पाहिजे हा माझा ठाम विश्वास आहे. माझा स्वभाव चोरी करण्याचा नाही, माझा स्वभाव दलाली करण्याचा नाही, पण मला तरीही राजकारण करायचं आहे आणि ठामपणे राजकारण करायचं आहे असं मी नेहमीच सांगतो. मित्रहो, हे जे पहिलं तत्त्व बाबासाहेबांनी ठेवलं आहे ते ठेवण्याच्या अगोदर त्यांनी एक थोडा इशारा दिला. बाबासाहेब म्हणतात की घटना बनवण्यात आम्ही थोडे उशीर आहोत. हे उशीर आहोत हा शब्द त्यांनी का वापरला? ते युरोपियन देशांकडे बघून म्हणतात की घटना बनवण्यात आम्ही थोडे उशिरा आलो आहोत. आणि जर आम्ही उशिरा आलो आहोत तर आम्ही आमच्या अगोदरच्या देशांनी काय केलं, आमच्या अगोदरच्या देशांनी जे केलं त्याचे काय परिणाम आज आहेत, त्याचे काय उद्या परिणाम होऊ शकतात हे आम्ही अभ्यासलं पाहिजे. हे फक्त आम्ही अभ्यासलंच नाही पाहिजे, तर ते आम्ही आमच्या आचरणात आणलं पाहिजे, आमच्या विचारात आणलं पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे आम्ही घटना बनवली पाहिजे. तेव्हाचा जो युरोप होता आणि तेव्हाचा मुख्यतः जो इंग्लंड होता त्याकडे पाहून बाबासाहेबांचं मत असं होतं की जे आज आपल्याला तंतोतंत लागू पडतं, जे पूर्णतः लागू पडतं, आणि माझा ठाम विश्वास आहे, अगदी ठाम विश्वास आहे की ते तत्त्व जेवढं भारताला लागू पडतं त्याच्यापेक्षा शेकडो पट ते तत्त्व आज अमेरिकेला लागू पडतं. तेव्हा बाबासाहेबांनी हे म्हटलं होतं की युरोपियन देशात जी आर्थिक विषमता दिसते, युरोपियन देशात जी तिथल्या नागरिकांबद्दल जी काळजी घ्यायला सरकारनी पाहिजे, तिथल्या सरकारनी तिथल्या नागरिकांच्या बद्दलचं ज्या गोष्टी त्याला पाहिजेत, त्या गोष्टीचं जे वहन करायला पाहिजे, त्या गोष्टीची जी रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला पाहिजे ती रिस्पॉन्सिबिलिटी घेत नाही. म्हणून ते आपण शिकून आपल्या घटनेत आपण त्याप्रमाणे बदल घडवायला पाहिजे. तेव्हा बाबासाहेबांनी त्याच्यानंतरचं जे प्रपोजल दिलं आहे ते प्रपोजल असं दिलं आहे की जी आर्थिक तत्त्व आहेत ती आर्थिक तत्त्व घटनेतच अनुस्यूत करावी. बाबासाहेब काय म्हणतात की घटनेतच अनुस्यूत करावी? कारण त्यांना माहीत आहे की एक साधा कायदा जर केला तर तो साधा कायदा सिंपल मेजॉरिटीने बदलता येतो, पण घटना दुरुस्ती करणं हे अतिशय जिकिरीचं आणि गुंतागुंतीचं काम आहे, त्याच्यामुळे हे होणार नाही. म्हणून बाबासाहेबांना असं पाहिजे होतं की ती जी आर्थिक तत्त्व आहेत ती आर्थिक तत्त्व घटनेतच अनुस्यूत असावी आणि ती दुसऱ्या कुठल्याही नंतर येणाऱ्या शासनाला, तो कुठल्याही पक्षाचा असो, त्याला ती बदलता न यावी, हे त्याच्या मागचं बाबासाहेबांचं प्रिन्सिपल होतं. ह्या पार्श्वभूमीवर त्यांनी एक अतिशय महत्त्वाचं सूत्र मांडलं. त्या सूत्राचा आम्ही आजच्या जे आमचे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना सोडवण्यासाठी उपयोग केला पाहिजे असं मला वाटतं. ते सूत्र कोणचं होतं? तर ते सूत्र बाबासाहेबांनी असं मांडलं होतं की आपली जी प्रत्येक देशाची घटना आहे ती प्रत्येक देशाची घटना ही
आपले पॉलिटिकल राईट्स मांडते, आपले राजकीय अधिकार मांडते. राजकीय अधिकार कोणते? तर जे साधे राजकीय अधिकार आहेत, की जसा मी बोलून राहिलो तर माझा हा भाषण स्वातंत्र्याचा भाग आहे. कुठल्याही कायद्याच्या अंतर्गत विषमता नसावी म्हणून कायद्याच्या समोर सर्व समान आहेत, सगळे कायदे सर्वांना सारख्या तऱ्हेने लागू व्हावे. हे सगळे जे काही राईट्स आहेत तोपर्यंत ते एक क्रिस्टलाइज होऊन त्याचं फंडामेंटल राईट्स असं नाव दिलं गेलं. तुम्ही या सगळ्या देशाच्या फंडामेंटल राईट्सबद्दल जर पाहिलं तर ते सगळे राजकीय अधिकार आहेत, सर्वच्या सर्व राजकीय अधिकार आहेत. बाबासाहेबांनी त्याच्यावर मांडणी अशी केली आहे की ही जी घटना राजकीय अधिकार देते म्हणजे काय करते की काही राजकीय आयडियल्स ठेवते. ते आयडियल्स ठेवल्याच्या नंतर त्या राजकीय आयडियल्समधून इकॉनॉमिक फोर्सेस तयार होतात. असे इकॉनॉमिक फोर्सेस तयार होतात की जे या आयडियल्सच्यावर हावी होतात, याच्यावर राज्य करतात, याला दाबतात. पॉलिटिकल राईट्समधून इकॉनॉमिक फोर्सेस निघतात आणि हे इकॉनॉमिक फोर्सेस एवढे ताकदवान होतात की या पॉलिटिकल आयडियल्सचा ते दाबून टाकतात. म्हणून हा बदल जो आहे हा होऊ नये, हा आपला फोर्सिन बदल नाही आहे, हा वाईट बदल आहे, हे आपण सुनिश्चित केलं नव्हतं, हे विपरीत झालं. याचं कारण असं आहे की आम्ही त्यात जी आर्थिक ढाचा जो आमच्या देशाचा असावा तो आर्थिक ढाचा राज्यघटनेत दिला नाही. हे अतिशय महत्त्वाचं तत्त्व बाबासाहेबांनी मांडलेलं आहे. आणि मला असं वाटतं की या तत्त्वानी जर आज आम्ही आजच्या समस्यांना जर लावलं, या तत्त्वानी जर तुम्ही आजचे प्रश्न समजावून घेतले, या तत्त्वानी जर अमेरिकेसारख्या देशाचेही प्रश्न समजावून घेतले तर या एका तत्त्वांनी कित्येक प्रश्न सोडवल्या जाऊ शकतात असं मला वाटतं. दुसरं एक तत्त्व त्यांनी स्टेट्स अँड मायनॉरिटीजमध्ये मांडलं होतं. ते तत्त्व असं होतं की हे जे काही आर्थिक ढाचा आहे या ढाच्याचा एक महत्त्वाचा भाग त्यांनी सांगितला होता, तो म्हणजे बेसिक आणि की इंडस्ट्रीज ज्या आहेत त्या तिथल्या दोज शुड बी ओन अँड गव्हर्न मॅनेज बाय द स्टेट. ज्या बेसिक आणि की इंडस्ट्रीज आहेत की जसं पेट्रोलियम आपण घेऊ की पेट्रोलियमचे प्रोडक्ट कुठे मिळतात तर हजारो फूट खाली गेल्याच्या नंतर ते जमिनीत मिळतात. तर त्याच्यावर धीरूभाई अंबानीचा अधिकार का असावा एकट्याचा? त्याच्यावर तुमचा अधिकार का नसावा? त्याच्यावर माझा अधिकार का नसावा? त्याच्यावर आपल्या सगळ्यांचा अधिकार का नसावा? ते तर जमिनीच्या खाली मिळालेलं आहे ना. ते काही धीरूभाई अंबानींनी एकट्याने काही पैदा केलेलं नाही आहे की ते फक्त रिलायन्सला दान देण्यात यावं आणि रिलायन्सनी त्याच्यामार्फत $1 बिलियन एम्पायर उभं करावं. त्याच्यावर सगळ्या भारतीयांचा अधिकार आहे. तर हे जे तत्त्व बाबासाहेबांनी मांडलं होतं तर मला असं वाटतं की हे अतिशय महत्त्वाचं दुसरं तत्त्व होतं. हे दुसरं तत्त्व भारतात लागू झालं नाही. हे दुसरं तत्त्व लागू न झाल्यामुळे अडाणी अंबानीसारखे लोक इथे तयार झाले. तुम्ही आता व्हॉट्सअपच्या जर पोस्ट पाहिल्या तर अडाणीचे आत्ता काही दिवसापूर्वीचीच पोस्ट होती की इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावाखाली अडाणीकडे कुठले कुठले उद्योग आहेत म्हणून एक 25-50 उद्योगाची ती लिस्ट होती. ते जर तुम्ही पाहिलं तर त्याच्यातून तुम्हाला असं दिसेल की वेल्थ कॉन्सन्ट्रेशन हे अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. हे जे बाबासाहेबांनी सांगितलेलं तत्त्व होतं ते न लागू केल्यामुळे आज असं दिसतं की वेल्थ कॉन्सन्ट्रेशन हे अमेरिकेत 1% म्हणतात, पण इथे 1% सुद्धा नाही. आपल्या 140 करोड जनतेचा जर विचार केला तर ते 1% अमेरिकेत म्हणतात. आपल्या इथं 1% अगेन्स्ट 99% असं अमेरिकेत म्हणतात. आपल्या इथे ते 1% सुद्धा नाही. अगदी बोटावर मोजण्या इतकी आपण जर 5-10 नावं काढली तर त्यांच्याकडे सगळं काही वेल कॉन्सन्ट्रेशन आहे. आणि इथला माणूस हा रोजच्या आपल्या जीवनाशी झगडतो आहे, तो त्याच्याशी लढतो आहे. तो कशासाठी लढतो आहे तर फक्त त्यांनी उद्याचा दिवस त्यांनी पाहावा म्हणून. याच्यातला सगळ्यात मोठा जर कोणता दुष्परिणाम आणि जो एकदम ग्लॅरिंग डिफेक्ट ज्याला म्हणतो तो जर कुठे मला जर दिसला असेल तो दिसला अमेरिकेत. कोविड झालं, गंगेत प्रेतं वाहली, आम्हाला त्याचं काही वैषम्य वाटलं नाही.
रस्त्यावर हजारो लोक चालले, त्याचं काही आम्हाला वैषम्य वाटलं नाही. ते वाटायला पाहिजे होतं. आम्ही जे काही अरुण्यरुदन केलं ते फक्त घरात बसून केलं, त्याच्यापुढे त्याचा काहीही परिणाम झाला नाही. ज्या तऱ्हेनं त्याचा प्रोटेस्ट व्हायला पाहिजे होता, ज्या तऱ्हेनं त्याचा नकार द्यायला पाहिजे होता शासनाला, तो दिला गेला नाही. हेच याच्याच पॅरलल जर दुसरं उदाहरण मी घेतो, ते म्हणजे अमेरिकेत त्यावेळी 5 मिलियन लोक मेले. 5 मिलियन लोक अमेरिकेसारख्या अतिशय सशक्त देशात, जो फायनान्शियली अतिशय स्ट्रॉंग आहे, जो मिलिटरीली अतिशय स्ट्रॉंग आहे, जो जगातल्या कुठल्याही देशावर मिलिटरीचा हमला करू शकतो, त्याचं इकॉनॉमिक ब्लॉकेड करू शकतो, अशा अमेरिकेत 5 मिलियन लोक मेले. कोविडचा अभ्यास करणारी जी काही स्टॅटिस्टिशियन मंडळी आहे, जी काही डॉक्टर मंडळी आहे, त्यांचं म्हणणं असं आहे की हे 5 मिलियन हा अमेरिकेचा जो आकडा आहे तो खोटा आकडा आहे. प्रगत देशाचे जे आकडे आहेत त्याला 2नी गुणलं पाहिजे, आणि भारतासारखा आणि चायनासारखा देश आहे त्याला 10नी गुणलं पाहिजे. म्हणजे तुम्ही विचार करा की अमेरिकेसारखा जो स्वप्नभूमी म्हणून लोक पाहतात, आणि तिथल्या सिलिकॉन व्हॅलीमध्ये जाणाऱ्या इथल्या अनेकांचे मुलं स्वप्न पाहतात आणि तिथे जातात, तिथे 5 मिलियन लोक ऑफिशियली मेले, अनऑफिशियली 10 मिलियन लोक मेले. का मेले हे? तर का मेले याचं खरं कारण हे आहे की हे जे दुसरं तत्त्व बाबासाहेबांचं आहे ते तिथे लागू केलं गेलं नाही, म्हणून त्या तत्त्वाची तिथेसुद्धा तेवढीच आवश्यकता आहे आणि इथेसुद्धा तेवढीच आवश्यकता आहे. तुम्ही आजूबाजूला जर पाहिलं तर तुम्हाला असं दिसेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टी आहेत. मी याच्यासाठी मीटिंग्स घेत होते. आमच्या एक ताई दिसल्या, ताई होत्या म्हणजे आहेत, त्या कार्यकर्ता आहेत, चांगल्या कार्यकर्ता आहेत, कदाचित त्या हॉलमध्ये आपल्या असतीलही बसलेल्या. त्या नागपूर कॉर्पोरेशनमध्ये काम करतात, नोकरी करतात. त्यांनी एक साधं त्यांनीच दिलेलं उदाहरण मी तुमच्या समोर ठेवतो. त्यांनी म्हटलं की माझ्याकडे माझ्या हाताखाली असलेला पण माझ्यापेक्षा जास्त शिकलेला, माझ्यापेक्षा ज्याला जास्त येतं तो पोरगा काम करतो, आणि माझा जेवढा पगार आहे त्याच्या 1/4 त्याचा पगार नाही. कम्प्युटरच्या बाबत काही अडचण असेल तर मी त्याला बोलावते, तो माझे प्रॉब्लेम सॉल्व करतो, तो मला शिकवतो, पण त्याचा पगार जो आहे माझ्या 1/4 नाही. तुम्ही आज कुठल्याही गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये जा, तिथे चौकशी करा, तर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कामं करणारे पोरं दिसतील. काय पगार असतो त्यांचा? अगदी 8-10 हजारापासून सुरुवात होते. त्याच्यातल्या साध्या नोकरीचा जरी आम्ही विचार केला तरी ती नोकरी पूर्वीच्या काळी 40,000च्या कमी त्याचा पगार नव्हता. आणि हे सगळीकडे चालू आहे. म्हणजे हे फक्त आपल्या गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये, पब्लिक अंडरटेकिंगमध्येच चालू नाही. तुम्ही एखाद्या मोठ्या कंपनीत जा, किंवा मोठ्या कंपनीत कामं करणारी मंडळी इथे आहेत, त्यांच्या बाजूलाच जर दुसरा काम करणारा असतो, तो त्यांच्या पेरोलवर नाही असा शब्द आहे, तो लॉंग हँड आहे असा शब्द आहे, तो कॉन्ट्रॅक्टच्याही सब कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे असा प्रायव्हेट सेक्टरमधला शब्द आहे. त्यांचे पगार जर तुम्ही पाहिले तर तुम्ही त्याला शोषण याच्याशिवाय दुसरं नाव देऊ शकत नाही. तर ही सामूहिक शोषणाची स्थिती याच्यामुळे आलेली आहे की हे जे बाबासाहेबांनी मुख्य तत्त्व सांगितले आहेत स्टेट्स अँड मायनॉरिटीजमध्ये, ती इथल्या शासनाने अंगीकृत केली नाही, त्याच्याप्रमाणे निर्णय झाले नाही, आणि त्याप्रमाणे ती अंगीकृत होण्यासाठी जो मोठा दबाव लागत होता, आमचं जे त्याच्याबाबतचं अवेअरनेस लागत होतं ते नाही आहे. याचाच एक परिणाम म्हणून जे आता शिंदे साहेबांनी काही नावं सांगितली, त्याच्यातली मी 2-3 उदाहरणं सांगतो तुम्हाला, आणि ती अतिशय मजेशीर उदाहरणं आहेत, म्हणून मी तुम्हाला मुद्दाम सांगतो. मी जरी तुमचा थोडा जास्त वेळ घेत असलो तरी, कारण तो माझ्या अभ्यासाचा विषय आहे. साहेबांनी जसं सांगितलं की शिंदे साहेबांनी सांगितलं तसं पब्लिक सेक्टरचे बरेच युनिट्स विकल्या गेले. त्याच्यातले मी फक्त तुम्हाला 3 उदाहरणं देतो. एक वेदांताचं, एक HOCचं आणि एक बाल्कोचं. वेदांता हा ग्रुप याने बाल्को ही कंपनी घेतली. वेदांताचे मुख्य जे आहेत अग्रवाल आहेत, ते आतापर्यंत भारतात होते, आता ते NRIला गेले, $1 मिलियन प्रॉपर्टी इंग्लंडला घेतली आणि तिथे ते सेटल झाले. यांना बाल्को विकला. बाल्को विकला तेव्हा कामगार नेत्यांची अशी तक्रार होती,
कामगार नेत्यांचा हा असा आरोप होता की बाल्कोची जी पूर्ण किंमत लावलेली आहे, बाल्कोची जी पूर्ण किंमत लावलेली आहे ती तिथल्या फक्त कॅप्टिव्ह पॉवर प्लांटची किंमत आहे. जसं आपलं कोराडी पॉवर स्टेशन आहे, खापरखेडा पॉवर स्टेशन आहे, तसं जे बाल्कोचं पॉवर स्टेशन होतं त्याची फक्त तेवढी किंमत आहे. बाल्को याला फुकटात दिलं आहे म्हणून. त्यावेळी बाल्कोची किंमत 1000 करोड रुपये लावली होती. आता 1000 करोडचं जर हा माणूस घेणारा आहे, समजा आपण बाजारात गेलो ना, आपल्याला 1000 रुपयाची वस्तू घ्यायची आहे, तर 1000 रुपयाची वस्तू घ्यायची आहे तर आपल्याला 1000 रुपये आपल्या खिशात पाहिजे ना, तरच आपण 1000 रुपयाच्या वस्तूचा सौदा करू की नाही. ही साधं सोपं गणित आहे. जर माझ्या खिशात 1000 रुपये असले, तुमच्या खिशात 1000 रुपये असले, तर तुम्ही 1000 रुपयाची वस्तू विकत घ्याल. या अग्रवालच्या खिशात किती पैसे होते? जेव्हा त्यांनी 1000 करोडचा सौदा केला बाल्कोचा, त्यावेळी याच्या ग्रुपची टोटल वर्थ ही फक्त 25 करोड्स होती. कोणाला विकलं? ज्याच्या खिशात 25 पैसे येतं, 25 रुपये येतं, त्याला 1000 रुपयाची वस्तू विकली. ही शोकांतिका आहे. याच्याबाबत आम्ही बिलकुलच अवेअर नाही आहे. ज्याची 25 करोडची वर्थ होती त्याला 1000 करोडचे असेट विकले, आणि ते अशा तऱ्हेचे इतकं त्याचं डिस्काउंट होतं की ते कित्येक पटीने त्याचं ज्या बाल्कोची किंमत होती ती फक्त 25 करोड किंमत असलेल्या, 25 करोडची वर्थ असलेल्या अग्रवालला विकल्या गेलं. मग हा मधला गॅप कुठून भरला? 25 करोड आणि 1000 करोड हा खूप मोठा गॅप आहे ना. तर हा गॅप कुठून भरला गेला? पब्लिक सेक्टरच्या बँकांना सांगितलं की याला पैसे द्या तेवढे, आणि हे अग्रवालला कर्ज द्या. अग्रवालने तेवढं कर्ज घेतलं आणि बाल्को विकत घेतली. म्हणजे हा फक्त नुसता आकड्याचा खेळ सुरू आहे. इकडून विकलं, तिकडे घेतलं, विकत घेताना सगळे नॅशनलाइज बँकेचे पैसे वापरले. हा इतका सगळा बोगस व्यवहार आहे. हे वेदांताचं आणि बाल्कोचं उदाहरण. दुसरं उदाहरण तुम्हाला देतो मी, हिंदुस्तान ऑर्गॅनिक केमिकल्सचं. हिंदुस्तान ऑर्गॅनिक केमिकल्स ही कंपनी मुंबईजवळ आहे. तिला मुंबईच्या जवळपास राहणारे सगळे लोक जे म्हणतात त्यांचं एक कलोक्वियल नाव आहे की रसायनी. तर ही रसायनी का विकली आणि ही रसायनी कोणाला विकली? ही रसायनी विकली धीरूभाई अंबानीला. धीरूभाई अंबानीचा जो पाताळगंगेचा प्रोजेक्ट आहे, तो पाताळगंगेचा प्रोजेक्ट आणि HOC याच्यामधात फक्त पाताळगंगा ही नदी वाहते, एवढंच फक्त अंतर आहे. तिकडून पाताळगंगाचा यांचा पेट्रोकेमिकल प्रोजेक्ट रिलायन्सचा, आणि या बाजूने HOC. ही कंपनी जेव्हा विकली तेव्हा ही त्याच्या फक्त 2 वर्ष अगोदरपर्यंत ही कंपनी पूर्णतः प्रॉफिटमध्ये होती, पूर्णतः प्रॉफिटमध्ये होती. पब्लिक सेक्टरचे जे सेलिब्रेटेड CEOज आहेत त्याच्यापैकी HOCचे CEOज हे सेलिब्रेटेड CEO म्हणून त्यांना जे काही अवॉर्ड गव्हर्नमेंट देतं, पद्मश्री, पद्मविभूषण वगैरे वगैरे वगैरे, हे सगळे अवॉर्ड त्यांना दिले गेले होते. 2 वर्षात ही कंपनी लॉसमध्ये आणली. HOC काय होती? HOCचा जर विचार केला, ऑर्गॅनिक केमिकलचा जर विचार केला, तर मिडल ईस्टपासून फार ईस्टपर्यंत केवढा मोठा भूप्रदेश आहे. या सगळ्या भूप्रदेशात ऑर्गॅनिक केमिकल बनवणारी ही फक्त एकुलती एक कंपनी होती. तर जर ही HOC कंपनी ऑर्गॅनिक केमिकल बनवणारी एकुलती एक कंपनी जर असेल तर ही घाटात कशी जाईल? या कंपनीचे साधे साधे जे ट्रेडर्स होते, साधे त्यांच्याकडून केमिकल्स घ्यायचे आणि मार्केटमध्ये विकायचे, हे साधे ट्रेडर्स जरी होते तरी ते करोडपती होते. पण तरी ही कंपनी 2 वर्षात घाटात आणली आणि रिलायन्सला विकली. हे सगळं जे चालू आहे याला खूप लोक क्रोनी कॅपिटल हे नाव देतात, पण माझ्या मतानं क्रोनी कॅपिटल हे सुद्धा नाव चुकीचं आहे. मी त्याला ॲग्रिगेटर इकॉनॉमी असं नाव देतो. ॲग्रिगेटर इकॉनॉमीचा माझा साधा सिंपल कार्यकर्त्याचा जी व्याख्या आहे ती अशी व्याख्या आहे की तुझं आहे ते पण माझं आहे, माझं आहे ते पण माझं आहे. हे जी मी दोन तुम्हाला उदाहरणं दिली, त्या उदाहरणावरून तुम्हाला दिसेल की ही जी काही इकॉनॉमी आणतायत ही क्रोनी कॅपिटलिझम पण नाही आहे,
हे अतिशय घाण मॉडेल फक्त भारतातच दिसेल. भारताशिवाय दुसऱ्या कुठल्याही देशात तुम्हाला हे अशा तऱ्हेचं घाण मॉडेल दिसणार नाही, कुठेच दिसणार नाही. हे जे काही एक्सप्लॉयटेशन लोकांचं होऊन राहिलं, लोकांच्या रिसोर्सेसचं होऊन राहिलं, त्याकडे लक्ष वेधावं, त्यावर काही आंदोलन व्हावं, त्याच्यातून येणारे जे काही मार्ग आहेत ते आम्हाला सापडावे, म्हणून आम्ही ही आर्थिक लोकशाहीच्या बाबतची परिषद घेऊन राहिलो. आता हे जे पाहिलं आपण ते हे अगदी ठळक बाबी पाहिल्या आम्ही. याचा जर तुम्ही पाहिला, इफेक्ट जर पाहिला, तर तुमच्या आजच्या तरुणांवर दिसतो. तुम्हाला कित्येक खेड्यात तुम्हाला अशा पोस्ट दिसतील व्हॉट्सअपच्या की पोरगं 30 वर्षाचं झालं, 35 वर्षाचं झालं, पण याचं लग्नच नाही झालं. आमच्या गावात असे टगे खूप फिरत आहेत. एका गावानं तर आंदोलन केलं होतं की की आम्हाला बायको मिळाली पाहिजे. मजेशीर आंदोलन होतं. का मजेशीर आंदोलन होतं? कारण दुःख आहे त्याचं बिचाऱ्याचं की त्याला रोजगार नाही आहे. रोजगार नाही आहे म्हणून तो लग्न करू शकत नाही. लग्न करू शकत नाही, रोजगार नाही आहे, अशा परिस्थितीत तो अगदी काय म्हणतात ते निराशेनं त्याचं जीवन जगतो आहे. तुम्ही सगळ्याच आजचा जर यूथ पाहिला तर यूथकडे जर तुम्ही पाहिलं, युवकांकडे जर पाहिलं तर ते असे टोटली अफेक्टेड दिसतात याने. आणि त्याला काय वाटतं? त्याला वाटतं की मी शिक्षण घेतलं नाही, मी माझ्या वडिलांचं बरोबर ऐकलं नाही, म्हणून मी तेवढा अभ्यास केला नाही, मला काहीतरी वेगळे शौक होते, मी काहीतरी अभ्यास करण्याऐवजी दुसरं काहीतरी केलं, मी जे काही पैसे कमावतो ती माझी अतिशय कमी लायकी आहे म्हणून मी कमावतो, माझ्या आजूबाजूचे जे प्रश्न आहेत ते मी सोडवू शकत नाही म्हणून मी या स्थितीला आहे. पण हे सगळे त्याच्या भोवतीचे प्रश्न नाहीत. जो प्रश्न आहे तो स्ट्रक्चरल प्रॉब्लेम आहे आणि त्या स्ट्रक्चरल प्रॉब्लेमचं उत्तर बाबासाहेबांनी देऊन ठेवलेलं आहे की जे उत्तर आम्ही आज इम्प्लिमेंट केलेलं नाही. याच्यावरचं उत्तर काय? कोविडकडेच परत जातो. कोविडमध्ये तुम्हाला आठवत असेल की मोदी महाराज जसे नेहमी घोषणा करतात, 100 करोड बोलू की 200 करोड बोलू, 200 करोड बोलू की 300 करोड बोलू, 300 करोड बोलू की 400 करोड बोलू, 400 करोड बोलू की 500 करोड बोलू. हे सगळे बोलाचे फुटाणे. कारण हे आपण आपल्या महान भारतात आहोत, आपण विचारत नाही. तर अशा ज्या कोटीच्या घोषणा झाल्या त्याच्यातली एक जी कोटींची घोषणा आहे त्याची तुम्हाला आठवण करून देतो. आणि त्यांनी कोविडच्या काळात एक 20,000 करोडचं पॅकेज त्यांनी डिक्लेअर केलं होतं. 20,000 करोडचं पॅकेज. आज आपलं GDP किती आहे? त्याच्या डबल पण नाही आहे. आपलं GDP त्याच्या डबल पण नाही आहे, पण तरी मोदी महाराजांनी डिक्लेअर किती केलं? 20,000 करोडचं. हे आपण थोडं वेळ बाजूला ठेवू की हे घोषणा करतात, हे काहीच देत नाहीत आणि नुसत्याच्या घोषणा हवेत विसरतात. आपण अमेरिकेकडे जाऊ, तिथे तसं नाही आहे की बा घोषणा केली ते दिलं नाही म्हणून. मी जे उदाहरण तुम्हाला देतो ते तिथल्या सिनेटमध्ये कायदा होऊन पास झालेलं बजेट आहे कोविडचं. आणि ते बजेट सर्वांचे डोळे पांढरे करणारं बजेट आहे. ते बजेट आहे $1.3 ट्रिलियन. तर हे जे याचा मी एकच अर्थ काढतो की आमच्या गव्हर्नमेंटकडे, सगळ्या गव्हर्नमेंटकडे, देशभरच्या गव्हर्नमेंटकडे पैशाला कुठलीही वानवा नाही. पैशाला कुठलीही वानवा नाही. म्हणून आम्ही काय केलं पाहिजे? तर आम्ही हे केलं पाहिजे की काल जी आमची पॉलिटिकल राईट्सची भाषा होती ती आज आम्ही बदलली पाहिजे. आम्ही इकॉनॉमिक राईट्सची भाषा केली पाहिजे आणि इकॉनॉमिक राईट्सची भाषा करून आम्ही आमचा शिक्षणाचा अधिकार मागितला पाहिजे, मूलभूत अधिकार म्हणून मागितला पाहिजे. आम्ही आमचा हेल्थचा अधिकार मागितला पाहिजे, तो शासनाची जबाबदारी म्हणून मागितला पाहिजे आणि तो आमच्या मूलभूत हक्कात तो सामील झाला पाहिजे. एवढं मोठं आम्ही आंदोलन करायला पाहिजे. ही आजच्या दिशादर्शक आर्थिक परिषदेची ही दिशा आहे. हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो. हे कसं होईल? हे कसं होईल याचा निर्णय कुठे होतो? याचा निर्णय होतो पॉलिटिक्समध्ये. जे खरं पॉलिटिक्स आहे, जे राजकारण आहे, त्या राजकारणाचा प्लॅटफॉर्म काय? त्या राजकारणाचा प्लॅटफॉर्म आहे राजकीय पक्ष. या राजकीय पक्षाशिवाय दुसरा कुठलाही प्लॅटफॉर्म नाही.
फक्त आम्ही बोलायचं, फक्त सांस्कृतिक सांगायचं, फक्त धम्माचं सांगायचं, याने कुठलाही मोठा बदल घडणार नाही. जोपर्यंत आम्ही ताकदीनं राजकारण करत नाही, जोपर्यंत आम्ही या मुद्द्यावर राजकारण करत नाही, जोपर्यंत आमची अधिकाराची आम्ही भाषा बदलत नाही, तोपर्यंत हा बदल येणे नव्हे. म्हणून आम्ही आमच्या आर्थिक अधिकाराची भाषा केली पाहिजे. आम्ही हे म्हटलं पाहिजे की हे आर्थिक अधिकार आम्हाला मूलभूत हक्क म्हणून पाहिजे आणि हे मिळवण्यासाठी आम्ही यापुढे काम करूया. ही 2 दिवसाची परिषद हेच काही या सगळ्या पसाऱ्याचं उत्तर नाही आहे. आपला पसारा खूप मोठा आहे, या पसाऱ्याचं उत्तर नाही आहे. जिस समय राजा था उस समय अगर आप लोगों से पूछते और लोगों से बोलते कि आप राजा हटा के अपना लीडर का चुनाव करो और काम अच्छा से नहीं करता है तो उसको हटाओ, आई थिंक पीपल वुड हैव आल्सो सेड कि ये तो हो ही नहीं सकता है, दैट इज़ अ ड्रीम, दैट कैन नॉट हैपन, इफ इट हैपन्स देयर वुड बी chaos. Imagine democracy in a country of 1 billion people. It sounds impossible, and yet it is possible. In the same way, today the workers cannot imagine running their own affairs, but it can be done. And indeed, it has been done. It is being done. It is being done on a scale that we are not sufficiently aware of because the business media does not tell us about this. For example, when we hear about Venezuela, we hear mainly about chaos and bankruptcy and negative things. What we don't hear is that in Venezuela, there has been an explosion of workers' cooperatives in the last 25 years because the state created an enabling environment for the cooperatives through credit and through legislation. I don't know how many of you have heard of the Mondragon cooperative in Spain. Huge, it's not a cooperative, it's a network of cooperatives. इसमें 80,000 से ज़्यादा लोग काम करते हैं, अपना काम करते हैं, उनका कोई बॉस नहीं है. They elect their own managers, they run their own affairs, they produce all kinds of commodities, bicycles, washing machines, पता नहीं क्या क्या. They provide a lot of services, cleaning services, catering, financial services. They run their own cooperative banks, and they have a university. They have been doing this since 1956, 70 years. So it's not just a straw fire जो 2-3 साल के बाद खत्म हो जाता है. It has sustained itself for 70 years. In India itself, we have a similar cooperative that even I had not heard of until very recently. The Uralungal Labour Contract Cooperative Society, ULCCS in Kerala. Very much like Mondragon, not as big, but still it employs 1,500 workers who are their own bosses, run their own affairs, appoint their own managers. They started with a tiny capital of just a few rupees in 1925, around the same time as the RSS. But they also grew. And today they are running projects in thousands of crores. It's a construction company. It's a construction company run by the workers. They get contracts from sometimes from the government, sometimes from the private sector. And as I said, they employ 1,500 members who are their own bosses. There are many other experiences in Italy. Italy, 10% of the population, 6 million people, are members of an association of cooperatives called La Lega, which unites 17,000 cooperatives, worker cooperatives, consumer cooperatives, housing cooperatives, farming cooperatives, more than 5,000 workers cooperatives, again since even longer, 1891 they started. We don't hear about these experiments, but they are the wave of the future. Farmers' cooperatives have flourished in many countries. It's a very natural form of organization for workers, for farmers. Fasal ke baad kisan is like a sitting duck. They produce, they have to sell it, they don't have storage space, they don't have much knowledge about kahan bechna hai, they don't have any staying power. So they are sitting ducks for the traders.
But if they get together, they store their produce in some common warehouse, they wait for the right time or the right trader to trade, they can do a much better job for themselves. Similarly, when the farmer buys fertilizer, they don't have any idea from Ambani से इनको उनसे खरीदते हैं तो उनको पता नहीं कि इसमें क्या है क्या नहीं है, इसका सही दाम क्या होना चाहिए. But if they buy from a farmers cooperative, then they know that ठीक है, इसका quality ठीक होना चाहिए, इसका दाम भी सही होना चाहिए. They can have some confidence. And that is why in many countries, including Western Europe, Japan, Punjab for that matter, farmers cooperatives have been very important. In Yugoslavia, for 40 years, from 1950, self-management by workers was by law the way all industries were organized. It was not so democratic because it was all under the control of the Communist Party, but still, it was worker management across the economy for 40 years. And for a substantial part of that period, Yugoslavia was one of the fastest growing economies in the world at that time. So there are plenty of experiments around the world, and to some extent even in India. I know that in Maharashtra, the sugar cooperatives have not been what they should have been, but they could have been. They've been captured by politicians or corruption, whatever. So that is not a success. But it's something that could have succeeded and can perhaps still succeed. Now, what difference will it make? अगर मान लीजिए ठीक है मजदूर अपना कारखाना चलाएंगे तो इससे क्या फ़र्क पड़ेगा? Will it really make a big difference? I think it will. How difference? What will be the difference? Number one, freedom. They will be free from this gulami, जिसकी बात मैं कह रहा था. They will be their own members of the cooperative with a say in the affairs, with dignity, with respect. Secondly, equality, or rather not equality, less inequality. There will be no more Adanis and Ambanis. Unka zarurat nahi hai. We don't need these billionaires. We can manage without them. Within the enterprise, and even between enterprises, there may still be some inequality. Some enterprises will do better than others. They will be able to pay their workers better. Even within the enterprise, the workers may decide that we have to have some difference in wages. Maybe to attract skilled workers, we'll have to pay a little more. So iska matlab ye cooperative doesn't mean that everybody gets the same thing. It may mean that. People may decide together कि ठीक है हम लोग सब मिलके काम करेंगे और सब उतना ही कमाएंगे जितना सब कमाते हैं. But they may also decide to have some differences in salaries, as happens in many cooperatives. But at least these massive, enormous inequalities we will be able to avoid. Also because it will be easier to tax, because आजकल आप wealth tax की बात शुरू करें या corporate tax की बात शुरू करें, then people say no, there will be capital flight. But in these enterprises there will be no capital flight because the capital is with the workers. So it will be possible to have higher taxation rates, to provide more public services. Thirdly, people's mentality will change because they will not be working in an environment based on selfishness and greed. Today, when we work in a private business, we do what the boss is told, and we work in an environment driven by greed. In a cooperative, there will be scope for a different outlook. There will be scope for creativity. Today, if you have ideas, it doesn't matter. In a capitalist enterprise, your ideas don't matter. You have to do what you are told. If you have creative ideas, इससे ज़्यादा फर्क नहीं पड़ता है. In a cooperative, if you have ideas, you can express them, you can share them, they can be taken into account. So there is more scope for creativity. There will be less corruption because there will be more transparency. जो पूंजीवादी enterprise है उसमें boss और accountant मिलके अगर हेरा फेरी करेंगे
टैक्स में या क्या कहीं में, उससे किसी को पता नहीं लगेगा. But in a democratic enterprise, the accounts are open to scrutiny for everyone. It becomes much easier to cheat. And finally, also very important, worker-managed enterprises will be more responsible, including more responsible towards the environment, because the environment is their environment, at least the local environment. At least the local environment they will respect, because wahi rehte hain. It's their environment. So there are many things that will change. There will be more liberty, there will be more equality, there will be more solidarity. In other words, there will be more democracy. So I think this is really an important way to go, and I'm saying way to go because, as Ambedkar was saying, it's an ideal. We can move in that direction. It will not be easy to achieve because the bosses will not surrender their privileges so easily. But we can work towards that. We can create an enabling environment. We can create laws. We can create tax policies that favor cooperatives. And finally, and this brings me back to education, we can work towards a better educated workforce, because democracy in the workplace can happen only if the workers are enlightened and educated. So I'll take a few more minutes to speak now about school education, because this is really, I think, a huge issue now for this country, whether we are interested in political democracy or economic democracy or social democracy, or for that matter in countering Hindutva ideology. For all these purposes, school education is absolutely critical. And as Professor Sushma Bar, I think, has already explained, there is a huge crisis of schooling in India today. The system was bad in the first place, but during COVID, it has suffered a lot. Many children have lost the habit of going to school. And some recent studies shed very worrying light on the education system in India. One of them shows that only half of the children in India who have gone through 5 years of schooling are able to read and write after 5 years. After 5 years, 90% of children should be able to read and write at least. And if you look at all India's neighbors, Nepal, Bangladesh, Sri Lanka, of course, Myanmar, and even Pakistan, in all these countries, in this respect, the situation is better. A higher proportion of children are able to read and write after 5 years of schooling. Education is not just about reading and writing, but this still is an important statistic. बिहार और झारखंड में हम लोग पिछले कुछ महीनों में स्कूली शिक्षा का अध्ययन किए हैं. And I was really horrified. In Jharkhand, I think you have spoken about single teacher schools. In Jharkhand, 1/3 of primary schools have a single teacher. और ऐसे नहीं है कि इन स्कूलों में कई कम बच्चे हैं, स्कूलों में खूब सारे बच्चे हैं. 50, 60, 80, 100 से ज़्यादा बच्चे कई बार आपको मिलेंगे. Some upper primary schools with 150 children have a single teacher. On average, 51 teachers 51 children per single teacher school. Single teacher school is not a school. You cannot study in a single teacher school. It's a kind of time pass center for children. उसमें पढ़ाई नहीं हो सकती है. And what is amazing is that these are government statistics. It can be seen in the statistics. It can be seen on the ground. And yet, nobody is making a fuss. Nobody is objecting. Nobody is demanding change. That is the inertia, I think, that we have to try to change. In Bihar, it was even worse. In Bihar, we found that on the day of the survey, because we were surveying samples of primary schools, in Bihar, we found that among the children enrolled in the primary schools, only 20% were present on the day of the survey. So it's like this, the government schools have been more or less reduced to an empty shell. And that is partly the impact of the COVID crisis. I think that during the COVID crisis, many children have lost the habit of going to school.
And again, no agitation. Even the opposition parties are not raising these issues. The Right to Education Act is being violated in almost all these schools, but nobody is objecting. And this is really a reflection of the society and the discriminatory nature of the schooling system. Or in Jharkhand, in these single teacher schools that we surveyed, 90% of the children were from scheduled tribes and scheduled castes. So it's a highly discriminatory system where the privileged are getting the best education possible in the world. They are at the top. And the children of poor and marginalized communities who needed the best facilities are getting the worst. They are getting facilities that are not enabling them to even achieve the most basic literacy skills. So I think this is something on which it's very important to create some agitation and some noise and some movement. And today we were talking with Milind Pakle and Mr. J.V. Pawar and Mr. Shinde about this possibility of mobilizing people on education. And I am sure that people will come out. People don't raise their voice on their own on education. Even during COVID, when the schools were closed for 2 years, and people were very sad and angry, they were not coming on the street on their own, because they feel they have no power and that whatever they get is what they get. But if you go to them and you mobilize them and you explain the Right to Education Act and that we should not stay still and we should agitate, I can guarantee that people will come in large numbers. We have done it already in a few places in Jharkhand and Bihar. Last week we were agitating against single teacher schools in Giridih, and I can tell you the most popular slogan in that agitation was what you said, one country, one education. It was Rashtrapati ka beta ho ya Gulgulia ki santan, sabko shiksha ek saman, sabko shiksha ek saman. This is what I think we should work on, because इस परिषद का उद्देश्य केवल ये नहीं है कि हम विचार करें, लेकिन आई थिंक आगे का कुछ काम भी सोचना चाहिए. सो आई थिंक इस पर बहुत सुंदर और बहुत महत्वपूर्ण काम हो सकता है. जय भीम. थैंक यू.